देशातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली 6 महिने कालावधीचे कोर्सेस प्लंबर, इलेक्ट्रिशियन, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग, वेल्डर अँड फॅब्रिकेशन 4 महिने कालावधीचे कोर्सेस इलेक्ट्रो प्लंबर, इलेक्ट्रो वेल्डर, सोलर इलेक्ट्रिशियन आणि फॅब्रिकेशन तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस कॉम्प्युटर हार्डवेअर अँड नेटवर्क मेंटेनन्स, मोबाईल रिपेरिंग आणि सीसीटीव्ही इन्स्टॉलेशन अँड मेंटेनन्स। सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही, तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय। अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887 31 66 71 आणि 94 20 20 61 90। होरपळणाऱ्या उकाड्यापासून येत्या काही दिवसातच मोठा दिलासा मिळणार आहे। त्याचं कारण ठरणार आहे ते म्हणजे मान्सून वाऱ्याचं आगमन। अंदमानात दाखल झालेल्या वाऱ्यांची सकारात्मकरित्या प्रगती झाली असून अरबी समुद्रापर्यंत मोसमी वाऱ्यांनी मजल मारली आहे। त्यामुळे आता मान्सून खऱ्या अर्थानं केरळच्या आणखीन जवळ आल्याचं स्पष्ट होत आहे। हवामान विभागाच्या माहितीनुसार मालदीव आणि श्रीलंकेपर्यंत मान्सून पोहोचला असून तिथं अंदमान आणि बंगालच्या उपसागरात त्यानं चांगला जोर धरलाय, ज्यामुळे 27 मे पर्यंत मान्सून केरळात धडकून तिथं स्थिरावणार आहे। यंदाच्या वर्षी अपेक्षित 13 मे पूर्वीच मान्सूनचे वारे अंदमान आणि निकोबार बेट समूहांमध्ये दाखल झाल्यात। तिथून या वाऱ्यांनी बंगालच्या उपसागरापासून अरबी समुद्र आणि श्रीलंकेच्या कोमोरिनची क्षेत्र सुद्धा व्यापलंय। क्षेत्रीय हवामान शास्त्राच्या माहितीनुसार पुढील 4 आठवड्यातच मोसमी वारे अर्थात पावसाचा प्रवाह समाधानकारक वेगानं होणार असून येत्या 4 आठवड्यात देशात मोसमी वाऱ्यांची गती आणखीन वाढणं अपेक्षित आहे, ज्यामुळे वेळेपूर्वीच मान्सून पाऊस केरळमध्ये दाखल झाल्यास आश्चर्य वाटण्याचं कारण नाही। मान्सूनच्या आगमनाचं एकंदर चक्र पाहिल्यास साधारण जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तो केरळमध्ये धडकतो आणि पुढे कोकण, मध्य महाराष्ट्र करत देशाच्या उर्वरित भागांना व्यापतो। यंदा केरळमध्येच मान्सून वेळाआधी झालाय, तर तो महाराष्ट्राची वेसही वेळाआधीच म्हणजेच 6 जून पूर्वीच ओलांडू शकतो असं म्हणायला हरकत नाही। दरम्यान मान्सून दाखल होण्यापूर्वी देशातील बहुतांश भागांमध्ये मान्सून पूर्व पावसानं हजेरी लावली आहे। दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।